हॅलो फ्रेंड्स, सुप्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कलिंगडाचा ज्यूस। ज्यूससाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हाफ कप बीटरूटचे तुकडे घालूया, हाफ कप गाजराचे तुकडे घालूया बारीक केलेले, एक मोठा बाउल कलिंगड घालूया, अर्ध लिंबू, अर्धा चमचा ब्लॅक सॉल्ट आणि एक ग्लास पाणी। आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊया। आपला ज्यूस तयार झालेला आहे। हेल्दी असा आपला कलिंगडाचा ज्यूस तयार झालेला आहे। ह्या गरमीच्या सीझनमध्ये आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतं। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।